इकडून येतो. तर नमस्कार मित्रांनो, इकडून अरे या काय तिथे. तर नमस्कार मित्रांनो, आता सध्या आर्या आणि मी आर्या आणि मी आम्ही दोघं जण थोडं बाहेर गेलो होतो. पाऊस काय आणायला, त्यांना सोयाबीन आणायला. तर आमच्या इकडं पाऊस सुरू आहे. आमच्या इकडंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू आहे. 40 गावामध्ये खूप भयंकर परिस्थिती आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर मी झोपलो होतो मी दुपारी, पाऊस आमच्या इकडं पण असल्यामुळं, आणि दीदीनं मला उठवलं आणि म्हणली की तिला सोयाबीन रोस्ट करून खायचे, सोयाबीन रोस्ट. तर मग तिनं मला घेऊन आली आणि आम्ही एक सोयाबीनची वडी. दीदी दाखव त्यांना सोयाबीन. हां, आपण काय करणार आहे सोयाबीन तिथे? सोयाबीन रोस्ट करणार आहेत. दीदीला बऱ्याच दिवसापासून खायचं होतं, पण पाऊस सुरू असल्यामुळं आणि मी थोडं टाळाटाळ केलं. तर चला सोयाबीन रोस्ट करूयात आणि खाऊयात. आमच्या इकडचं हा, कोण खाऊया? काऊन यांना नको का? का ग तिथे काम आहे पिल्लू, दे की त्यांना पण. बरं त्यांना विचार ना, त्यांनी तुझं पेज फॉलो केलं का नाही. तर अरे आपण विचारते की तुम्ही तिचं पेज फॉलो केलं आहे का नाही आहे इंस्टाग्रामचं. इंस्टाग्रामवरती जा, आर्या सूर्यवंशी टाका. आर्य काय नाव आहे? काय नाव आहे सांग ना. आर्या सूर्यवंशी. हां, कशावरती इंस्टावरती जाऊन आर्या सूर्यवंशी सर्च करा. त्यामध्ये सर्च बारमध्ये आर्या दिसेल तुम्हाला, आणि तिला फॉलो करायला विसरू नका. तर चला आता बाय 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 बाय.